आज मेथीची भाजी बघूया। या पावसाळ्यात मेथीची भाजी स्वस्तात मिळते आणि भरपूर असते बाजारात। तर मी एक मेथीची कढी आणली, स्वच्छ धुवून घेतली, निवडून दिली आईनी। आणि ही मुगाची डाळ मी भिजत टाकली आहे। 2-4 चमचे मी मुगाची डाळ घेतलेली आहे। मुगाची डाळ टाकली की ही मेथीची भाजी खूप छान लागते। त्यासाठी मी लसूण, मिरची, जिरे, आलं सर्व वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये। जास्त बारीक नाही वाटलेलं, जाडसरच वाटलेलं आहे। आणि थोडा लसूण मी अजून पाकळ्या मी थोड्याशा तुकडे करून घेतलेत। तर फोडणीसाठी तेल तापत ठेवलं आहे। डायरेक्ट मी जिरे मोहरी न टाकता आधी लसूण टाकून घेतलेलं आहे। जिरे आधी टाकले तर ते जळतात किंवा काळे होतात, त्यासाठी लसूण आधी टाकून घेतलं। लसूण थोडंसं झालं लालसर की मग जिरे टाकून घ्यायचे आहेत। नंतर ही वाटलेली मिरचीची मी भरड याच्यात टाकलेली आहे। आपल्या आवडीप्रमाणे आपण तिखट टाकू शकता, जास्त कमी। पालेभाजीला हिरवी मिरचीचं तिखट असलं, लसूण असला की ती भाजी उत्तम आणि छान चवदार होते। मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा लालसर झालेला आहे लसूण आपला। आता यामध्ये आपल्याला आधी डाळ टाकून घ्यायची आहे भिजलेली। डाळीतलं वरचं पाणी काढून टाकलं आणि डाळ टाकून घेतली। मिक्स करून घ्यायची आपल्याला डाळ। त्या अगोदर थोडी हळद टाकून घेतली, किंचित टाकायची, जास्त टाकायची नाही। हिरव्या पालेभाज्यांमध्ये आपण शक्यतो हळद टाकत नाही। थोडीशी डाळ असल्यामुळे मी हळद टाकलेली आहे। आता ही मेथीची स्वच्छ केलेली भाजी अशीच पाण्यात ठेवली होती मी, ती आता त्यावर टाकून घ्यायची आहे। सर्व भाजी आता मी यावर टाकून घेते। आपल्याला दिसेल जरी ती जास्त दिसली तरी ती शिजून थोडीच होते ती भाजी। ती आपोआप खाली बसते, नंतर शिजली की बारीक होते। थोडी वर खाली करून घ्यायची भाजी ती। आणि बाकीचे सर्व आता मेथी मी यामध्ये टाकून घेते। हिरव्या पालेभाज्यांना शक्यतो मीठ कमी लागतं, मीठ टाकून घ्यायचं आहे। जेवढं पाणी त्यामध्ये आहे कढईत त्याच्यातच आपण ती भाजी शिजून घ्यायची आहे। भाजी शिजली आहे। तुम्हाला वाटलं तर तुम्ही दाण्याचा कूट पण टाकू शकता, पण मी नाही टाकत आहे। अशीच आम्हाला मेथीची भाजी आवडते। तुम्हाला आजची ही मेथीची भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा। आणि आमची नगरची आजी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लाईक शेअर करा। धन्यवाद।